हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज व्हरायटी ऑफ फिश आपल्याला मिळाले आणि आज आपण करणार आहोत फिश प्लॅटर, ते सुद्धा मालवणी स्टाईलमध्ये. सो सगळे फिश मी आता साफ करून स्वच्छ धुवून घेतले. त्याला मॅरिनेशन करून घेऊया. त्याला लावूया पहिल्यांदा मीठ, त्यानंतर मिरची पावडर. सगळ्याच फिशना हे कॉमन मॅरिनेशन आहे. आणि त्यात घालूया हळद. फक्त हे मी वेगवेगळे ठेवलेत कारण आपल्याला वेगवेगळ्या रेसिपीज याच्या करायच्या आहेत. मीठ, हळद आणि तिखट लावून झालंय. आता याला आपल्याला चिंचेचा कोळ लावायचा आहे. आता चिंच मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, आणि असा मस्त त्याचा जाडसर असा कोळ तयार होतो. तो पण आपण याला लावूया आणि सगळं मिक्स करून मॅरिनेशन करून घेऊया. खूप जास्त वेळ ठेवायचं नाहीये, डायरेक्टली आपण रेसिपी करायला स्टार्ट करणार आहोत. आपण थोडंसं वाटपाची तयारी करूया. मीठ, चिंचेचं पाणी, कोकम, हळद, मिरची पावडर, तिरफळ आणि थोडीशी काळी मिरी दोन्ही याच्यामध्ये आहेत. त्यानंतर अख्खे धणे लागणार आहेत, ते 1 चमचा धणे पण इथे मी घेतले. बाकी साहित्य बघूया. कांदा लागणार आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, खोबरं, ताजं खोबरं नारळाचं, हळदीचं एखाद दुसरं पान आणि लसूण जो आपल्याला ठेचून घालायचा आहे. आता आपण रेसिपीना सुरुवात करूया. मस्त वेगवेगळ्या अशा रेसिपीज आपल्याला करायच्या आहे आणि हे मालवणी फिश प्लॅटर जे आहे ते आपल्याला सजवायचं आहे. खोबऱ्याचं सुरुवातीला वाटप करूया. त्याच्यासाठी ह्या खोबऱ्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घालूया आणि बाकीचं साहित्य पण त्यामध्ये घालून घेऊया. तिरफळ जी घेतलीत आपण, ती 4 ते 5 तिरफळ याच्यामध्ये घालायचे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही पाण्यामध्ये भिजवून थोडा वेळ ठेवून घेतली तरी चालतात. त्यात घालूया 3 ते 4 काळी मिरी. तुम्हाला कसं तिखट आवडतं त्याच्याप्रमाणे हे प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा धणे, हळद जी आपण माशाला पण लावली आहे पण इथे आपण वाटपामध्ये पण घालणार आहोत. 1 छोटा चमचा हळद, मिरची पावडर ही तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या चवीप्रमाणे, आणि वाटपामध्ये पण आपण चिंच घालून घेणार आहोत. आता हे खोबऱ्याचे वाटपाचे जिन्नस सगळे रेडी आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हे खोबऱ्याचं वाटप वापरणार आहोत. अशा पद्धतीने मी हे बारीक वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये. सुरुवातीला आपण जे बांगडे घेतलेले आहेत मॅरिनेशन करून, त्याचं आज आपण करणार आहोत बांगड्याचं तिखलं. एका मातीच्या भांड्यामध्ये मी हे करणार आहे, त्यामुळे सगळे जिन्नस मी एकत्र घालून हे शिजत ठेवणार आहे. याच्यामध्ये मी कोकम घालून घेतले आणि हे जे आपण खोबऱ्याचं वाटप तयार करून घेतलं ते घालून घेतलं. याचं प्रमाण तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. आता फ्लेवरसाठी ही हळदीची पानं आहेत, ती अख्खी एका बाजूला मी गुंडाळी करून त्याच्यामध्ये ठेवली आहे. फिशला जरी आपण मीठ आणि तिखट लावलं असलं तरी इथे वाटपामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं अजून हे मिरची पावडर आणि मीठ इथे घालून घेणार आहे. ते तुम्हाला चवीप्रमाणे तुम्ही जसं तुम्हाला हवं तसं प्रमाण वापरा. चला, सगळे जिन्नस घालून झाले. आता हे सगळं छान मिक्स करून मी गॅसवर, एकदम मंद गॅसवर हे आपल्याला शिजत ठेवायचं आहे, कारण आपण हे मातीच्या भांड्यात करतोय. आता याच्यावरती फक्त थोडंसं खोबरेल तेल मी घातलं आहे, ज्याचा वास एकदम खूप छान येतो रेसिपीला. आणि इथे आपण आतमध्ये कुठलंही तेल वापरलेलं नाही आहे. आता झाकून गॅसवर, मंद गॅसवर हे शिजत ठेवूया. एक साधारण 7 ते 8 मिनिट जेव्हा तुम्ही मंद गॅसवर ठेवता, त्याच्यानंतर थोडंसं ओपन करून याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या फक्त ज्या स्लेट करून घेतल्यात त्या घालूया. त्या आपण फ्लेवरसाठी आहेत. वाव, मस्त असं बांगड्याचं तिखलं रेडी झालं आहे. हे मी उतरून घेते आणि लगेच आपण पुढची रेसिपी सुरू करूया. बांगड्याचं तिखलं फक्त आपलं रेडी आहे. फटाफट आपल्याला रेसिपीज करायच्या आहेत, कारण खूप जास्ती आपल्याला रेसिपीज आज करायच्या आहेत. दुसरी आपली रेसिपी आहे पेडव्याचं शाक. आता त्याच्यासाठी हे खोबरेल तेल मी घेतलेलं आहे एका कढईमध्ये. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. याच्यामध्ये आपण वाटलेलं खोबरं वापरणार नाही आहोत. लसूण थोडंसं ठेचून याच्यामध्ये घातलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया.
पेडवे आपण जेवढे साफ करून घेतलेले आहेत साधारण तेवढा किंवा त्याच्यापेक्षा कमी आपल्याला कांदा लागणार आहे, पण या रेसिपीला कांदा थोडासा जास्ती लागणार आहे. आता कांदा आणि मिरची वगैरे सगळं परतून झालंय. आता चवीसाठी याच्यामध्ये तिरफळ घालूया, मिरची पावडर आणि हळद, थोडीशी कोकम पण याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं आता परतून घेऊया. पेडव्याचं आपण मागच्या वेळी तुम्हाला मी हळदीच्या पानातल्या पेडव्याचं सुक्कं पण दाखवलेलं होतं. आपण वेगवेगळे फिश घेऊन त्याच्या खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आपण करू शकतो. आता हे मॅरिनेशन केलेले जे पेडवे मासे आहेत ते याच्यामध्ये घालून घेऊया. जेव्हा आपण मासे एखाद्या रेसिपीमध्ये ॲड करतो तेव्हा खूप जास्ती आपल्याला मिक्स नाही करता येत, त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. पाणी घातले मी याच्यामध्ये आणि आता हे उकळून घेऊया. याच्यामध्ये आपण वाटप घालणार नाही आहोत. आता हे 5 ते 7 मिनिटं लो फ्लेमवर हे शिजवून घ्यायचे. मासे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये ही रेसिपी रेडी होते. आता याच्यामध्ये वाटप जरी घालणार नसलो तरी आपण ताजं खोबरं जे नारळाचं घेतले ते थोडंसं घालूया वरून. ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालतं, तुम्ही डिरेक्टली कोथिंबीर ॲड केली तरी चालेल, पण इथे माझ्याकडे अवेलेबल आहे आणि आम्हाला सगळ्यांना आवडतं म्हणून मी याच्यामध्ये खोबरं घातलं आहे आणि आता कोथिंबीर घालून घेतले. चला, आता पेडव्याचे शॅक ही पण आपली रेसिपी रेडी झाली आहे. मस्त असं पेडव्याचं शाक रेडी आहे. हे पण मी आता बाजूला काढून घेते. याच्या पुढे फिश प्लॅटर जरी आपण म्हटलं तरी त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स ही येणं गरजेचं आहे. आणि व्हेजिटेबल्स म्हटलं की इथे मालवणी जेव्हा आपण जेवण विचार करतो त्यावेळेला वाली आणि भेंडे हे जे लोकली इकडे अवेलेबल असतात, सो ते जास्ती प्रेफर केले जातात. फायब्रस अशा या व्हेजिटेबल्स आहेत, सो मी या लोकल व्हेजिटेबल्सच वापरणार आहे या प्लॅटरमध्ये. अशा पद्धतीने लांबट आकाराचे दोन्हीचे तुकडे मी करून घेतलेत आणि आपल्याला हे स्टर फ्राय करायचे आहेत. त्याच्यासाठी हे मी खोबरेल तेल घातलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर पण घालू शकता. आणि हे भिडाच्या पॅनवर मी हे सगळं करते, त्यामुळे आपल्याला हे विदाऊट ऑइल करता येणार नाही, चिकटून राहील. त्यामुळे थोडंसं खोबऱ्याचं तेल मी घातलं आहे. एक्सेस तेल आपण नाही घ्यायचं आहे, फक्त भाज्या ज्या आपण ह्याच्यामध्ये घातल्या आहेत त्या स्टर करून घेऊया आणि शिजल्या की त्या हलक्या हाताने काढून घेऊया. आणि थोडीशी याच्यामध्ये हळद पावडर घालायची, त्याने त्याचा ग्रीन कलर जो आहे तो मस्त मेंटेन होतो. भेंडी असल्यामुळे मी आत्ता मीठ घातलेलं नाही आहे, थोडंसं परतून झाल्यानंतर आपण मीठ ॲड करूया, नाही तर लगेच त्याला पाणी सुटेल. वाली पण ह्याच्यामध्ये घालून घेतल्या आहेत, त्या पण आपण परतून घेऊया. तुम्ही झाकून ठेवलं तरी चालतं, पण नाही झाकलं तरी 3 ते 4 मिनिटांमध्ये ह्या भाज्या पण स्टर फ्राय करून होणार आहे. मस्त परतून झाल्या आहेत. आता याच्यावर आपण घालूया परत थोडंसं हळद आणि मीठ, दोनच गोष्टी याच्यामध्ये घालायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ आणि परत चिमटीवर हळद घालते मी. आणि आपलं व्हेजिटेबल स्टर फ्राय रेडी आहे. हे पण आपण काढून घेऊया, एक्सेस तेल याच्यामधलं बाजूला काढून घेऊया. आणि याच पॅनवर आता आपण सौंदाळे फ्राय करून घेऊया. मॅरिनेशन मगाशीच आपण केलेलं होतं. आता हे मी फक्त रवा आणि तांदळाचं पीठ याच्यामध्ये घोळवून घेतलेत हे मासे. आणि आता हे मस्त दोन्ही बाजूला कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. सौंदाळा हा इथला लोकल फिश आहे, खूप छान असतो टेस्टला. बांगडा आणि सौंदाळे 2 इम्पॉर्टंट फिश आहेत आपल्या रिजनचे. मस्त असे कुरकुरीत सौंदाळे फ्राय रेडी झालंय. हे पण काढून घेते मी. आणि आता आपली लास्ट रेसिपी आहे, कारण आपल्याकडे छोटी पॉम्फ्रेट पण आपल्याला मिळालेली होती. आणि आता पॉम्फ्रेटचं आपण करणार आहोत आंबोतिक, म्हणजेच पापलेटचं आंबोतिक. आंबोतिक म्हणजेच आंबट तिखट. यामध्ये खोबरं वगैरे वापरलं जात नाही. आपण हे मॅरिनेशन केलेली जी पापलेट आहे ती एका कढईमध्ये मी घालून घेतली. ऑफकोर्स ही लोखंडाची कढई आहे म्हणून मी 1 चमचा खोबरेल तेल त्याच्यामध्ये खाली घातलेलं होतं. अदरवाईज हे फिश जे आहेत ते पॅनला चिकटू शकतात. आता याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर घालूया, कारण थोडंसं हे आंबट तिखट प्रमाण खूप छान लागतं. थोडंसं हळद आणि मिरची पावडर मी ॲडिशनल याच्यामध्ये घातले. मगाशी पण आपण चिंचेचा कोळ त्याला लावलेला होता,
पण आपण आता अजूनही चिंचेचं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि हे छान उकळून घ्यायचं. मस्त असे हे पापलेट जे आहेत ते याच्यामध्ये शिजतील. ही छोटी पापलेट असल्यामुळे बाकी कुठल्याही रेसिपीज याच्या करणं मला सोयीस्कर वाटलं नाही, म्हणून मी हे आंबोतिक केलं आहे. खूप छान लागतं टेस्टला. स्टीम राईस बरोबर हे पापलेटचं आंबोतिक कधीतरी नक्की ट्राय करा. चला आता ही पॉम्फ्रेट पण मस्त ह्याच्यामध्ये शिजत आहेत आणि 2च मिनटात ही पण डिश आपली रेडी होणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त आपण कोथिंबीर घालणार आहोत. खोबरं याच्यामध्ये अवॉइड केलं आहे कारण ऑलरेडी आपण खोबऱ्याच्या वाटपाची एक डिश केलेली आहे. आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये कोकम आणि 1 स्लीट केलेली हिरवी मिरची घालूया आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आपली ही डिश रेडी आहे. चला, मस्त फिश प्लॅटरचे सगळे इन्ग्रेडियंट्स रेडी आहे. मी सर्व करून घेते. ऑफकोर्स ही स्टीम राईस बरोबर. तुम्ही पण अशा पद्धतीचं फिश प्लॅटर करून बघा आणि कसं वाटलं तुम्हाला हे मालवणी फिश प्लॅटर ते मला नक्की कमेंट करून कळवा.